नमस्कार. IPLचा रणसंग्राम 2022 मी निलेश आणि सोनिया तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कार्यक्रमाची सुरुवात थोडं कालच्या मॅचपासून करूयात. कालची मॅच होती GT वर्सेस RR. गुजरात आणि राजस्थान दोघंही समोरासमोर आले होते. जो जिंकणार होता तो 1 नंबर पोझिशन मिळवणार होता टेबलवरती आणि ते काम करून दाखवलंय हार्दिक पंड्याच्या गुजरात टायटन्सनी. अतिशय सुंदर फिल्डिंग, अतिशय सुंदर बॅटिंग तिन्ही फॉर्मॅटमध्ये फार चांगली कामगिरी केली. टॉस विषयी आपण विशेष बोललो होतो, तू सांगत होतीस टॉस विषयी. मला असं वाटतं की RRने काल पहिली बॅटिंग केली असती तर कदाचित त्यांना चांगला फायदा झाला असता, कारण त्यांचे बॉलर्स डिफेंड चांगलं करत होते. मागच्या 2-3 मॅचेस त्यांनी नंतर बॉलिंग करून मॅचेस जिंकवून दिलेत. मला असं वाटतं संजू सॅमसनने पुढच्या मॅचेससाठी हा विचार करायला नक्कीच काही हरकत नाही आहे, कारण त्यांना ते उपयोगी पडतंय. हरकत नाही आहे. टॉस जिंकून बॉलिंग घेतली होती, जे की ट्रॅडिशनली होत होतं, पण साफ चुकीचा निर्णय ठरवला आहे तो हार्दिक पांड्यानी. त्यांनी दमदार सुरुवात त्याच्या संघाला मिळाली नव्हती, पण जबाबदारीपूर्वक बॅटिंग केली. 87 धावा त्यांनी बोर्डावरती लावल्यात. त्याचा IPLचा हायेस्ट स्कोर आहे हा. आणि का नको, स्वतः कॅप्टन आहे, स्वतःची टीम आहे, त्याला करायलाच पाहिजे आणि त्यांनी करून दाखवलेलं आहे. 1 नंबरवरती नेऊन ठेवलेली ती स्वतःची टीम. अतिशय सुंदर मॅच झालेली होती काल. लॉकी फर्ग्युसनने नंतर सेकंड हाफमध्ये बॉलिंग सुद्धा तेवढीच चांगली केली. 3 विकेट काढल्या. त्याने जो चेंज ऑफ पेस टाकला होता तो अप्रतिम होता आणि बॉल अक्षरशः अडकला स्टंपमध्ये जाऊन. एवढा कोणी म्हणजे बूट ठेवतात आजकाल की बाबा बुटावरती लागू दे, स्टंपच्या मध्ये आतमध्ये बॉल जाऊन अडकला आणि ती पण दिग्गजाची विकेट होती, जॉश बटलरची विकेट होती. तिथेच मॅच फिरली असं मला नक्कीच वाटतंय. थोड्या काळासाठी हार्दिककडे ऑरेंज कॅप गेली होती. आपण बघितले की जॉश बटलर त्यास फिल्डिंग करत होता, लगेच त्याने डोक्यावरची कॅप काढली, मागे खुपसून ठेवली, कारण तो त्या कॅपचा मानकरी एक 10 ओव्हर तरी नव्हता. पण जसा बॅटिंगला आला परत जबाबदारीपूर्वक पूर्ण त्यांनी परत त्याकडे घेतलेली आहे ती कॅप. तर ऑरेंज कॅप अजून त्याच्याचकडे आहे. हे झालं कालच्या मॅच विषयी. येऊयात आजच्या मॅचकडे. आजची मॅच आहे ती SRH वर्सेस KKR. हैदराबाद आणि कोलकाता हे दोघे जण समोरासमोर आहेत. त्याच्या अगोदर येऊयात आपण गेस द प्लेयर आपल्या या नवीन सेक्शनकडे. नेहमीप्रमाणे बघूयात आपण आता प्लेयर ओळखायचा आहे तुम्हाला. स्पेशल तुमच्याकरता आज एक फिल्डर आहे जो की त्यांनी दिवे म्हणजे अक्षरशः असं स्टेडियम उजळून गेलं होतं त्याच्या कामगिरीमुळे. एवढे दिवे लावले होते त्यांनी. तर बघूया आजची स्लाइड. बघितलाय तुम्ही, खूप जुना प्लेयर आहे. बऱ्याच लोकांना माहिती असेल, काही लोकांना माहिती नसेल याची ही कामगिरी, पण ही कामगिरी फार मोठी होती. जिथनं सुरुवात झाली चांगल्या फिल्डिंगला असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. तर थोडंसं कालच्या प्रश्नाकडे येऊयात. कालचं उत्तर तुम्हाला मी देतो. कालचं उत्तर होतं शिखर धवन. येस, जड्जी होता तो, त्यांनी शॉट मारला होता तो शिखर धवन. खूप लोकांनी बरोबर उत्तर दिलंय. आजचं जे उत्तर आहे तेही आम्हाला खालती कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. येऊयात पुन्हा एकदा आजच्या मॅचकडे. SRH KKR, काय सांगशील, तुझी टीम काय आज माझी टीम पुन्हा SRH आहे. कारण एकमेव कारण आहे की त्यांना हळूहळू सूर गवसायला लागला आहे असं मी नक्की म्हणेन. केन विलियमसन निवांत कॅप्टन असं म्हणायला हरकत नाही आणि त्याच्या बॅटिंगमधनंही तो दाखवायला लागलेला आहे. वा, निवांत कॅप्टन आहे खरंच, निवांत. आणि समोर ॲग्रेशन आहे ते श्रेयस अय्यरकडे, जो की समोरचा कर्णधार आहे, पण ग्राउंडवरती तो दाखवत नाही, त्याच्या बॅटिंगने दाखवतो. 50 करून बसलाय स्वतःला, अतिशय मोठा कॉन्फिडन्स आहे. तशाच प्रकारे टीम सुद्धा तो धरून नेईल असं वाटतं. बघूया आज काय करतायत. येऊयात मैदानाकडे. आजची मॅच आहे ती ब्रॅबॉर्नवरती. विकेटबद्दल काय सांगशील? रन्स आणि रन्स. कारण इतके रन्स त्या पिचवर होत आहेत आणि त्या ग्राउंडवर होत आहेत की मला असं वाटतं अजून काही बोलूच शकत नाही की फक्त रन्स होऊ शकतात त्या विकेटवर नक्कीच. आणि दोन्ही संघांमध्ये असे प्लेयर्स आहेत की त्या विकेटचा नक्की ते फायदा उठवतील.
विकेटचा फायदा उठवायला पाहिजे. त्याचकरता प्लेइंग 11 जी असते ती सिलेक्ट केली जाते त्या पर्टिक्युलर दिवसाकरता. येऊया टॉसकडे. थोडासा टॉस झाल्यानंतर काय करावा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता त्याच्याबद्दल बरेच लोक वेगवेगळी मतं देखील मांडतात, पण आम्हाला विचाराल तर ब्रेबॉर्नवरती टॉस जिंकल्यानंतर तुम्ही पहिले बॉलिंगच घ्या. बॅटिंग करून तुम्हाला नंतर आरामात चेस करता येतो असं वाटतंय आत्तापर्यंत तरी बघितलेल्या मॅचेसमध्ये. त्यामुळे बॉलिंग करणं हाच एक चांगला निर्णय असू शकतो. आता येऊयात प्लेइंग 11कडे. SRHला अनफॉर्च्युनेटली एक मोठा धक्का मिळालेला आहे, तो म्हणजे वॉशिंग्टन सुंदर इंज्युअर्ड झालेला आहे. त्यांचा अतिशय महत्त्वाचा ऑलराऊंडर टीममधला, जो की कायम एक टीमची बॉलिंग आणि बॅटिंगची दुवा सांभाळत होता. पण नक्कीच त्यांच्याकडे पर्याय आहेत. तर अभिषेक शर्मा आणि केन विलियमसन जे 2 ओपनिंग बॅट्समन आहेत त्यांना नक्कीच लय मिळालेली आहे. आणि 3 नंबरला राहुल त्रिपाठी हे 1, 2 आणि 3 आता इतके सेट झालेले आहेत की मला असं वाटत नाही ते चेंज करतील काय. पण मागची मॅच राहुल थोडासा आजारी वाटला, पायाला त्रास होता त्याचा, तो बॅटिंग न करताच बाहेर गेलेला आहे. तो फिट आहे आता? काही न्यूज तुझ्याकडे? ते क्रॅम्प्स होते फक्त, कारण ह्युमिडिटीमुळे ते होत आहेत. त्यामुळे त्याच्यामध्ये राहुल त्रिपाठीला एवढं काही दुखापत होईल असं नक्कीच नाही. त्यामुळे राहुल त्रिपाठी 3 नंबरला निश्चित असणार आहे. मार्करनने मागच्या मॅचला येऊन जरी तो खाली आलेला बॅटिंगला दाखवलं की त्याच्याकडे पण ॲग्रेसिव्ह कपॅसिटी आहे बॅटिंग करण्याची. आणि निकोलस पुरन 18 बॉल 34 मॅच त्यांनी जी काय फिरवलेली त्या दिवशी, त्यामुळे तो तर निश्चित 11मध्ये असणार आहे. अब्दुल समादला मी या मॅचला खेळवू इच्छिते, कारण त्याच्या मागच्या बॅटिंग जी बघितली मॅचेसमध्ये त्यांनी नक्कीच कुठेतरी प्रूव्ह केलं आहे की तो सुद्धा चांगले फटके, लांब फटके आणि स्ट्राईक रेट मेंटेन करून खेळू शकतो आहे. आता बॉलिंगकडे वळायचं झालं तर मार्को यान्सन आणि भुवनेश्वर कुमार दोघांनीही 2-2, 1-1 विकेट आणि इकॉनॉमिकली बॉलिंग करत आहेत दोघंजण. त्याच्यामुळे ते दोघं तर निश्चित नवीन बॉलची सुद्धा कदाचित त्यांची पार्टनरशिप असू शकते. टी नटराजन आणि उमरान मलिक हे 2 त्यांना मिळालेले असे बॉलर आहेत, ते जोरात टाकतायत. त्यांनी पेसनी वेरी करून ते बॅटर्सला त्रास देत आहेत. उमरान मलिक मागच्या मॅचला 152 टाकलेला आहे. त्यामुळे नक्कीच तो एक क्रुशियल बॉलर धरला जाईल जेव्हा पेस येतो, पेस बॉलिंग कन्सिडर केली जाते. आज एक नक्कीच मी जो फोर्स चेंज आहे SRHला करावा लागणार आहे, तो म्हणजे वॉशिंग्टन सुंदरला इंजुरी झालेली आहे आणि तो कदाचित पुढच्या 2-3 मॅचेस मिस होऊ शकतो. तर जगदीश सुचित जो लेफ्ट आर्म स्पिनर आहे त्यांच्याकडे मला असं वाटतं SRH त्याला खेळवू शकतो, कारण त्याच्याकडे बॅटिंग करण्याची कॅपॅसिटी पण आहे. हा एक महत्त्वाचा मोठा धक्का बसलेला आहे तो SRHच्या टीमला. पण तू यान्सनबद्दल बोलतो, मी तुला सांगतो त्याला चांगल्या प्रकारे विल्यमसन वापरतोय. कधी त्याला 3री आणि 4थी ओव्हर द्यायची, कारण 2-2 ओव्हर हे लोक टाकून घेतात पहिले, राहतात फक्त 2 ओव्हर बाकी. तर 1 ओव्हर जी दोघांची 1-1 असते ती कधी द्यायची खूप महत्त्वाचा विषय असतो. तो चांगल्या प्रकारे हँडल करतोय तो त्यांचाच कॅप्टन केन विल्यमसन. येऊयात आता माझ्या टीमकडे, KKRच्या टीमकडे. KKRने देखील मागची मॅच हरलेली आहे आणि 44 रनांनी ते हरलेले आहेत. दिल्लीने त्यांना हरवलं होतं. मोठा विजय होता दिल्लीचा तो KKR अगेन्स्ट. डावाची सुरुवात माझ्या हिशोबाने पुन्हा एकदा व्यंकटेश अय्यर आणि अजिंक्य रहाणे करेल असं मला वाटते. पण रहाणेबाबत थोडंसं मी बोलतो. पहिली मॅच 44, ती एकच मॅच त्यांनी चांगले रन्स केले. पुढच्या मॅचेस 9, 12, 7 आणि 8 या पुढच्या 4ही मॅचेसची टोटल केली तर पहिल्या मॅचच्या एवढा देखील त्याचा स्कोर झालेला नाही आहे. त्यामुळे खूप एक महत्त्वाचा विषय आहे. डावाची सुरुवात ज्यावेळेस तुम्हाला T20 चांगली मिळत नाही त्यावेळेस कुठेतरी तुमचं सगळंच गणित गडबडतं. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की त्यांच्याकडे ॲरन फिंच हे नाव आलेलं आहे, संघात दाखल झाला आहे. तो राहिला होता आयसोलेशनमध्ये 3 दिवस, तेही त्याचं झालेलं आहे. संघाबरोबर तो आहे. त्यामुळे मला दाट शक्यता अशी आज वाटते की कुठेतरी रहाणेंना आज बेंचवरती बसावं लागेल. त्याची जागा तो ॲरन फिंच घेऊ शकतो. कारण ॲरन फिंचचे जर 4-5 जरी फटके लागले तरी पण 20-22 बोर्डावरती लागू शकतात आणि त्याच्याकडे ती ताकद आहे. ज्यावेळेस आपण बघितलं जेव्हा तो कॅप्टन नसतो त्यावेळेस तो चांगल्या प्रकारे बॅटिंग करतो, पण ऑस्ट्रेलियामध्ये तसं दिसत नाही. तो कॅप्टनशिपचं प्रेशर त्याच्यावरती असतं, त्यामुळे त्याचे रन्स होत नाहीत. पण हा एक मोठा आज फरक, बहुतेक चेंज म्हणून आपण त्याला दिसू शकेल यांच्या साईडमध्ये. 3 नंबरला स्वतः श्रेयस अय्यर येतोय, जबाबदारपूर्वक खेळतोय. 50 त्यांनी आता बोर्डावरती लावलेलाच आहे, त्यामुळे कॉन्फिडन्स त्याचा मोठा आहे. त्यानंतर रितेश राणा येतोय. नितेश राणाचे पण रन्स होत नव्हते इतके दिवस आपण बघितलं, पण आत्ता
आत्ताच तिशीत आलाय तो, 30 रन त्यांनी बोर्डावरती लावलेले आहेत, त्यामुळे त्याच्याही बॅटला बॉल चांगला लागतोय, तोही महत्त्वाचा प्लेअर आहे. त्याच्याचबरोबर नंतर येतो तो आंड्रे रसल. ह्याचा नंबर हाही वरती खालती कधीही करू शकतात, कारण त्याला ज्यावेळेस रनची गरज आहे, तुमचा रन रेट वाढवायचा आहे, तेव्हा आंड्रे रसेलला असं सोडलं जातं समोरच्या संघावरती की जा जिले अपनी जिंदगी, आणि तिथं हा रकेश स्ट्राईक रेट एकदम वाढवून ठेवतो. 6 चालू असेल तर त्याला फार 10-11 पर्यंत पोहोचवून ठेवतो. त्यांनी पण 24 रन्स केल्या होत्या, पण त्याच्या हिशोबाने केल्या होत्या, त्यामध्ये फटाफट रन्स होतात. त्यानंतर येतोय तो सॅम बिलिंग्स. आपण सॅम बिलिंग्सला इतके दिवस बघतोय, पण जर मी पहिला विचार केला होता, जर ॲरन फिंच संघात येतो, आपल्या रूलप्रमाणे IPLच्या तुम्हाला फक्त 4 फॉरेनर्स खेळवू शकतो. जर तो ॲरन फिंच संघात येणार असेल, राहणे बाहेर जाणार असेल, तर एखाद्या फॉरेन प्लेअरला बाहेर बसावं लागेल. त्यावेळेस नाव येऊ शकतं, ते आहे सॅम बिलिंग्सचं, कारण कीपर बॅट्समन आहे, तो बाहेर आला तर मग किपिंगची जबाबदारी कोणाकडे देणार? ती ऑटोमॅटिकली जाते ती शेल्डन जॅक्सनकडे, जो पण आता चांगल्या लयीत आहे, चांगला परफॉर्मन्स केलाय त्यांनी इथे सुद्धा IPLला आणि डोमेस्टिकमध्ये. त्यामुळे तो एक चेंज मला वाटतंय, म्हणजे हा दुसरा चेंज या आज टीममध्ये व्हायची शक्यता आहे. त्यामुळे शेल्डन जॅक्सनकडे मी जाईन. जर ॲरन फिंच आला तर एक माणूस तुम्हाला कंपल्सरी बाहेर ठेवायला लागेल. त्यानंतर येऊयात ते बॉलिंगकडे. सुनील नारायणपासून सुरुवात करूया. सुनील नारायण ज्यावेळेस गोलंदाजीला येतो त्यावेळेस समोरच्यांची चांगल्याची भल्याभल्यांची वाट लागते. मागच्याच मॅचला तर 2 विकेट घेतल्या होत्या, फक्त 21 धावा दिल्या होत्या, तेही 24 बॉलमध्ये. म्हणजे विचार करा, पर बॉल 1 रन सुद्धा तो देत नाही. ते एवढी धरून गोलंदाजी तो करतोय, त्यामुळे ते अविभाज्य नाव आहे या संघामधलं. त्याला जबाबदार, त्याच्याबरोबर त्याची जबाबदारी सांभाळतो तो पॅट कमिन्स, जोरजोरात टाकतोय. मागच्या मॅचला 4 ओव्हरमध्ये त्याला 50 कुठल्या होता अक्षरशः धावा, पण ती मॅचच वेगळी होती, तो दिवसच वेगळा होता. दिल्लीनी पार त्यांना 44 रन्सनी ज्यावेळेस हरवलं होतं त्यावेळेस कोणीच चाललं नव्हतं, त्यामुळे पॅट कमिन्सनी पण फटके खाल्ले जरूर होते. उमेश यादव त्याच्याबरोबर नवीन बॉल टाकतो, त्यालाही थोडंसं कुठेतरी गडबडलं असं वाटतं. मागची मॅच बघून मला जुना उमेश यादव आठवला, जो जोरात येतो, जोरजोरात टाकतो आणि नुसताच बाउंड्री लाईनवरनं बॉल आणून परत त्याच्या हातात दिला जातो. काही भेदक वगैरे मला वाटलं नाही. थोडंसं काम करायला त्यांनी पाहिजे ह्या मॅचला असं वाटतंय. त्याला साथ देईल तो राशिक सलेम, हा सुद्धा जोरात टाकणारा मुलगा आहे, आपण बघितलेलं होतं. पण इथे सुद्धा अजून एक मला चेंज करावासा वाटतोय. ह्याच्या जागी रिंकू सिंगला आज मला बघायला आवडेल, कारण तो डोक्याने गोलंदाजी करू शकतो, ऑलराऊंडर आहे, बॅटिंग बॉलिंग दोन्हीमध्ये थोडंसं योगदान देऊ शकतो आणि हा IPL खेळलाय. नवीन रक्त होतं म्हणून सालेमला खेळवलं गेलं होतं, पण विशेष नाही तो करू शकलाय. तर रिंकू सिंगला मला बघायला आवडेल. मी 3 चेंजेस आज सांगतोय. अजिंक्य राहण्याच्या जागी ॲरन फिंच, त्यानंतर सॅम बिलिंग्सच्या जागी शेल्डन जॅक्सन आणि सालेमच्या जागी रिंकू सिंग. हे 3 पर्याय उपलब्ध आपल्याकडे आहेत आणि त्यानंतर स्पिनची जबाबदारी वरुण चक्रवर्ती समर्थपणे पेलतोय, त्यामुळे तो संघात असणारच, त्याबद्दल वादच नाही. हे झालं KKRच्या प्लेइंग 11 बद्दल. आता येऊया टॉप परफॉर्मर्सकडे. सुरू करूयात SRH पासून. SRH साठी टॉप बॅटर राहुल त्रिपाठी. मागच्या मॅचमध्ये जरा क्रॅम्प्समुळे प्रॉब्लेम झाला, पण नक्कीच अतिशय उत्कृष्ट फॉर्ममध्ये बॅटिंग करतो, ॲग्रेशन आहे, त्यामुळे नक्की राहुल त्रिपाठी माझ्यासाठी टॉप बॅटर आहे. टॉप बॉलर म्हणायला गेलास तर मार्को यान्सन. इकॉनॉमिकली क्लास बॉलर आहे, विकेटसुद्धा काढू शकतो आणि जोरजोरात टाकू शकतो. टॉप ऑलराऊंडर निकोलस पुरन. विकेट किपिंगची दुवा सांभाळतोय, बॅटिंग करतोय, क्विक रन्स करतोय आणि सेम टाइम तो फिल्डिंग लावायला सुद्धा मदत करतो. केन विल्यमसनला त्याचे इनपुट्स देतो, तो रीड करू शकतो बॅट्समनला. हे झालं SRHचा टॉप परफॉर्मर. येऊयात KKRचे टॉप परफॉर्मर्स. सुरू करूया बॅटिंगपासनं. टॉप बॅटर आपण बघूयात कोण असेल. टॉप बॅटर फक्त एकच नाव मला दिसते, ते आहे श्रेयस अय्यर, स्वतः कर्णधार. रिस्पॉन्सिबिलिटी बॅटिंग करतोय, रन्स बोर्डावरती लावतोय. बॉलर म्हणशील टॉप बॉलर तर मी येणार आहे सुनील नारायणकडे, कारण त्याच्या व्यतिरिक्त दुसरं नाव या संघामध्ये मला दिसत नाही. मगाशीच बघितलं आपण 24 बॉल आणि फक्त 21 रन्स, तेही 2 विकेट काढून. सुंदर गोलंदाजी, सुंदर लईमध्ये तो आहे. ऑलराऊंडरमध्ये पॅट कमिन्सकडे पुन्हा मी येणार आहे. मागच्या मॅचला त्यांनी थोडा मार खाल्ला होता, बॉलिंग एवढी विशेष चांगली करू शकला नव्हता तो, तरी देखील मी परत येणार आहे, कारण बॅट जर त्याच्या हातात आली तर तो काय करू शकतो आपण बघितलंय. त्यामुळे टॉप परफॉर्मर माझ्या हिशोबाने ऑलराऊंडर तोच असणार आहे. आता येऊयात ते प्रेडिक्शन स्कोअरकडे. किती धावा साधारण बोर्डावरती लागतील, तुझा अंदाज काय? 180+ नक्कीच, कारण काय आहे की बॅटिंग विकेट आहे. 180 कालच आपण बघितलं की जवळजवळ 200 धावा झालेल्या आहेत, सो 180+. 180 ते 190 जवळपास काहीतरी धावसंख्या होऊ शकते, जास्त देखील होऊ शकतात. जर सेन्सिबली बॅटिंग केली तर जास्त होऊ शकतात, आपण बघितलेलं आहे. तर येऊयात आता आजच्या पुढच्या सेगमेंटकडे, ज्याचं नाव आहे किस्से ड्रेसिंग रूमचे.
येस, आज आम्हाला आता तू कोणता किस्सा सांगणार आहेस? आज मी एक मी स्वतः अनुभवलेला किस्सा सांगणार आहे. म्हणजे आपण 2017 वर्ल्ड कपच्या वेळेस खूप चर्चेत झालेलं मिथाली राज बॅटिंगला जायच्या आधी पुस्तक वाचत असते हे आपण हा व्हिडिओ बघितला होता. तर हे मी खरं अनुभवलेलं की ती माझ्या शेजारी बसून बॅटिंगला जायच्या आधी पुस्तक वाचत होती आणि मी अशी होते की समोर इतकी क्रुशियल मॅच आहे. म्हणजे इंग्लंड सिरीजला सुद्धा ती पुस्तक वाचत होती, T20 वर्ल्ड कपच्या वेळेस ती सुद्धा बॅटिंग करायच्या आधी पुस्तक वाचत होती आणि मी असे होते की म्हणजे मला खूप प्रश्न येत होते जरी ती त्यामुळे विचारणं थोडं अवघड होतं. पण मी म्हणलं की पुस्तक कसं म्हणजे दोन्ही कसं तो एका वेळेस, आणि ती काहीच बोलली नाही, ती हसली आणि त्याच्यावरनं सगळं कळलं की इतका फोकस होता, जेवढा फोकस पुस्तक वाचण्यात होता तेवढं समोर काय चाललं हे इत्थंभूत माहिती तिला होती. म्हणजे ती डोळे झाकून सुद्धा ती बसली. म्हणजे काही प्लेयर्स जे आपण म्हणतो की एका पॉईंट नंतर करिअरच्या व्हिज्युअलायझेशनवर भर देतात, मला असं वाटतं तिचं तसं काहीतरी चालू असावं पुस्तक वाचण्याच्या मागे हे एकमेव कारण असेल. कारण त्या क्षणी तिला कोणी मॅचबद्दल विचारलं असतं किंवा बॅटिंग ऑर्डर चेंज करायची का विचार तेही ती सांगू शकली असती. सुपर. पुस्तक वाचायचं कारण पण दुसरं असं मला वाटतंय की ती व्यक्ती ह्या बॉलरला असं खेळते म्हणून मी खेळलं पाहिजे हे डोक्यात घ्यायलाच नाही पाहिजे. मला जो बॉल ज्या पद्धतीने येईल त्या बॉलला त्या मेरिटवरती मी खेळेन, एवढं ब्लँकली जर तुम्ही ग्राउंडवरती गेलात तर 50 रन तर तुमचे नक्कीच ठरलेले आहेत. अशा पद्धतीची आपण किस्से खूप ऐकणार आहोत. खूप चांगले चांगले किस्से आमच्याकडे अजून पोत्यामध्ये भरलेले आहेत, ते हळूहळू एक एक काढणार आहे ती सोनिया. तर असेच किस्से आपण ऐकत राहूयात. कमेंट्समध्ये आम्हाला जरूर कळवा तुम्हाला हे कसे वाटतायत आणि किती आवडतायत. तर आता येऊया पुन्हा एकदा आजच्या मॅचकडे. आजची मॅच कोणाकोणामध्ये खेळली जाणार आहे, हे बॅटल कोणाचं आहे आपण बघूयात. हे आजचं बॅटल आहे ते श्रेयस अय्यर वर्सेस नट्टू, दोघंही सुंदर लईमध्ये आहेत. आजचं बॅटल होणार ते आंड्रे रसल वर्सेस भुवनेश्वर कुमार. भुवी चेंज ऑफ पेस टाकू शकतो, जोरात सुद्धा टाकतो एखादा, अशी ते स्मेल द लेदर म्हणतात ना तसा एखादा आपण तो टाकू शकतो, त्यामध्ये ते बघायला मजा येणार आहे. आजचं बॅटल आहे ते राहुल त्रिपाठी वर्सेस सुनील नारायण. उत्कृष्ट खेळतो स्पिनला, मागच्या वर्षापर्यंत दोघं जण एकाच टीममध्ये होते, त्यामुळे नेटमध्ये सुद्धा खूप वेळा एकमेकाचा सामना केलेला आहे. तर राहुलकडे काय उत्तर आहे सुनीलच्या प्रश्नांना ते आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. अशाच मॅचेस तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत आम्ही रोज. उद्याबद्दल थोडंसं सांगतो. उद्या आहे शनिवार आणि त्यामुळे उद्या आहेत 2 मॅचेस, दुपारी 3:30 आणि 7:30 वाजता. 3:30 वाजताची जी मॅच आहे ती होणार आहे ब्रेबॉर्न स्टेडियमवरती आणि ती आहे MI आणि LSG मुंबईची मॅच आहे लखनौ बरोबर. आणि आता तरी त्यांनी अकाउंट ओपन करावं असं तरी वाटतंय सर्वांना. आणि उद्याच संध्याकाळी 7:30 वाजता मॅच आहे, जी दुसरी मॅच आहे ती आहे वानखेडे स्टेडियमवरती. ती होणार आहे DC दिल्ली वर्सेस RCB रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या 2 संघांमध्ये. तर दोन्ही मॅचचं विश्लेषण आम्ही घेऊन येणार आहोत सकाळी 11 आणि दुपारी 4 वाजता. त्यामुळे हे पाहायला विसरू नका आणि तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.